सुस्वागतम, संगीता भालसिंग या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. समाजशास्त्र इयत्ता 12वी हा विषय अभ्यासाला घेतला आहे. भारतीय समाजाची ओळख असं आपल्या पुस्तकाचं नाव आहे. यामधील प्रकरण क्रमांक 5वे, भारतातील सामाजिक चळवळी, या प्रकरणावरील स्वाध्याय आपण सोडवणार आहोत. या प्रकरणावरील संपूर्ण व्हिडिओ लेक्चर या चॅनेलच्या प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही पाहू शकता. स्वाध्याय पाठ्यपुस्तकाच्या खाली दिलेला आहे, त्यावरील प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण पाहूया. प्रश्न क्रमांक 1 प्रश्न आहे, त्यातला अ. दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून खालील विधाने पूर्ण करा. योग्य पर्याय निवडायचा आहे आणि विधान पूर्ण लिहायचे उत्तरासह. 1. चिपको आंदोलनाचे उद्दिष्ट म्हणजे टिंबटिंब. पर्याय आहेत महिला सबलीकरण, कामगार हक्क, पर्यावरण वाचवणे. 3 पर्यायांपैकी अचूक उत्तर निवडायचं आहे आणि लिहायचं आहे. अचूक उत्तर आहे पर्यावरण वाचवणे. चिपको आंदोलनाचे उद्दिष्ट म्हणजे पर्यावरण वाचवणे. 2 विधान आहे, भारतीय लोकदलाची स्थापना टिंबटिंब या वर्षी झाली. 1954, 1964, 1974 याचं अचूक उत्तर आहे 1974. भारतीय लोकदलाची स्थापना 1974 या वर्षी झाली. प्रश्न पहिल्यातलाच ब. पुढील प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखा व दुरुस्त करून लिहा. 1 गुणांच्यासाठी असा वस्तुनिष्ठ प्रश्न आहे. जोड्या दिलेल्या आहेत 4, त्यापैकी 1 कुठली तरी चूक आहे, बाकीच्या बरोबर आहे, ती ओळखायची आणि दुरुस्त करून लिहायची. 1 स्त्री चळवळ लैंगिक समानता, बरोबर आहे ही जोडी. 2 आंतरराष्ट्रीय स्त्री दशक 1991 ते 2001, बरोबर. 3 टूवर्ड्स क्वालिटी भारतीय स्त्री दर्जा विषयक अहवाल, ही जोडी पण बरोबर आहे. 4 स्त्रीवादी चळवळ स्वातंत्र्योत्तर भारत, ही शेवटची जोडी चूक आहे, आपण ती दुरुस्त करून लिहू. स्त्रीवादी चळवळ स्वातंत्र्यपूर्व भारत. प्रश्न पहिल्यातलाच क क्रमांक आहे, प्रत्येक विधान वाचा आणि चौकटीत दिलेल्या योग्य संज्ञा ओळखून लिहा. विधान दिलेलं आहे त्याला चौकटीमधला योग्य शब्द किंवा संज्ञा लिहायची. S.A. डांगे, सरला देवी, मेधा पाटकर, हे 3 चौकटीमध्ये संज्ञा किंवा नावं दिलेले आहेत. आता विधान पाहू. क्रमांक 1, नर्मदा बचाओ आंदोलनाचे नेतृत्व, या 3 कोणती संज्ञा येईल इथे, तर मेधा पाटकर. नर्मदा बचाओ आंदोलनाचे नेतृत्व मेधा पाटकर यांनी केले. 2 कामगार संघटना चळवळीतील योगदान, याचं अचूक उत्तर किंवा संज्ञा आहे S.A. डांगे. कामगार संघटना चळवळीत योगदान देणारे नेते आहेत S.A. डांगे. प्रश्न पहिल्यातलाच ड वस्तुनिष्ठच प्रश्न आहे, 1 गुणांच्यासाठी प्रत्येकी. अधोरेखित शब्दाच्या जागी अचूक शब्द लिहून विधाने पूर्ण करा. विधान दिलेलं आहे आणि त्यातील काही शब्दांच्या खाली अंडरलाईन किंवा अधोरेखित केलेली आहे, तिथे दुसरा शब्द लिहायचा, बरोबर. 1 1935 झालेल्या पहिल्या किसान काँग्रेसमुळे युनायटेड ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना झाली. आता हा शब्द अधोरेखित केलेला आहे, युनायटेड ट्रेड युनियन काँग्रेस हा चुकीचा आहे, तिथे योग्य शब्द लिहायचा आहे अखिल भारतीय किसान सभेची. 1935 झालेल्या पहिल्या किसान काँग्रेसमुळे अखिल भारतीय किसान सभेची स्थापना झाली. 2 वुमेन्स इंडियन असोसिएशनची स्थापना तत्कालीन बॉम्बेत झाली. बॉम्बे शब्द अधोरेखित केला आहे, तिथे दुसरा शब्द लिहायचा आहे मद्रास. वुमेन्स इंडियन असोसिएशनची स्थापना तत्कालीन मद्रासमध्ये झाली. प्रश्न 2 आहे, टिपा लिहा. क्रमांक 1 शेतकरी आंदोलन आणि 2 सामाजिक चळवळीची वैशिष्ट्ये. पाहूया आपण सविस्तर टिपा. क्रमांक 1 शेतकरी आंदोलन, उत्तराचा क्रमांक 1. भारत हा शेतीप्रधान देश असून ग्रामीण समाजातील बहुसंख्य लोक शेतीशी संलग्न आहेत. शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायातून उद्भवलेल्या असंतोषाची परिणती शेतकरी आंदोलनात झाली आहे. 2 ब्रिटिश राजवटीत शेतकऱ्यांनी गांधीजींच्या नेतृत्वाखाली बिहारमधील चंपारण्य आणि गुजरातमधील खेडा जिल्ह्यात आंदोलने केली. 3 शेतकरी आंदोलनाला संघटित स्वरूप
अखिल भारतीय किसान सभेच्या स्थापनेनंतर 1936 ला प्राप्त झाले. 4. स्वातंत्र्योत्तर कालखंडात शेतकरी व शेतमजुरांच्या परिस्थितीत फारशी सुधारणा न झाल्याने शेतकरी संघटना अधिक संघटित झाल्या. शरद जोशी यांच्यासारख्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी आंदोलने यशस्वी होऊन त्यांच्या मागण्या शासनाने मान्य केल्या. दुसरी टिपा आहे सामाजिक चळवळीची वैशिष्ट्ये. सामाजिक चळवळीची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. 1. सामूहिक स्वरूप. सामाजिक चळवळ ही एक सामूहिक कृती असून त्यात संपूर्ण समूह सहभागी होणे अपेक्षित असते. 2. नियोजित आणि हेतुपुरस्सर कृती. सामाजिक चळवळी प्रभावी होण्यासाठी त्या पूर्वनियोजित असणे आवश्यक आहे. चळवळ ही उत्स्फूर्त नसून विशिष्ट उद्दिष्टे साध्य करण्याची ती हेतुपुरस्सर कृती असते. 3. विचारप्रणाली आणि उद्दिष्टे. सामाजिक चळवळी विशिष्ट विचारप्रणालीवर आधारित असतात. चळवळीचे उद्दिष्ट सफल करण्यासाठी विचारप्रणाली त्यास मार्गदर्शन करते. 4. वैशिष्ट्य सामाजिक बदल. सामाजिक चळवळींचा उद्देश बदल घडवून आणणे हा असतो. चळवळ सामान्यतः प्रस्थापित व्यवस्थेत बदल करण्यासाठी हाती घेतली जाते. शासनाच्या अन्यायकारक निर्णयांना विरोध करण्यासाठी चळवळी उभारल्या जातात. सत्ताधिकाराने सुरू केलेल्या बदलास चळवळ प्रतिरोध करते. प्रश्न क्रमांक 3. फरक स्पष्ट करायचा आहे. भारतातील महिला चळवळीचा स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर टप्पा. महिला चळवळीचे 2 टप्पे आहेत, स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर. यातला फरक स्पष्ट करायचा आहे. पहिला भाग घेऊया आपण. भारतातील महिला चळवळीचा स्वातंत्र्यपूर्व टप्पा. 1. महिलांवरील अन्यायकारक सामाजिक रूढी व परंपरांचे निर्मूलन करण्याचे कार्य समाजसुधारकांनी व ब्रिटिश सरकारने केले. 2. शिक्षणाच्या अभावी आपल्या अधिकारांविषयीची जागरूकता महिलांमध्ये कमी असल्याने स्त्री शिक्षणास प्राधान्य देण्यात आले. 3. स्त्री चळवळीचे नेतृत्व उच्च जातीच्या किंवा उच्चभ्रू पार्श्वभूमी असलेल्या स्त्रियांनी केले. 4. स्वातंत्र्य संग्रामात सहभागी झाल्याने स्त्रियांमध्ये आत्मप्रतिष्ठा व आत्मभावाची जाणीव विकसित झाली. दुसरा फरक आहे भारतातील महिला चळवळीचा स्वातंत्र्योत्तर टप्पा. 1. महिलांना समान अधिकार, महिला कल्याण आणि सक्षमीकरणास भारत सरकारने सहाय्य केले. 2. स्वातंत्र्योत्तर कालखंडात महिलांमध्ये साक्षरतेचा प्रसार झाल्याने त्या स्त्री सक्षमीकरणाविषयी आग्रही आहेत. 3. स्त्री चळवळीचे नेतृत्व ही विशिष्ट जाती किंवा वर्गाची मक्तेदारी राहिली नाही. 4. स्त्रियांच्या अधिकारांसाठी सतत संघर्ष करणाऱ्या महिलांमध्ये स्वसामर्थ्याची जाणीव विकसित झाली. प्रश्न क्रमांक 4. खाली दिलेल्या संकल्पना उदाहरणासह स्पष्ट करा. 1. सामाजिक चळवळ आणि 2. पर्यावरणीय चळवळ. या संकल्पना स्पष्ट करायच्या आहेत. क्रमांक 1. सामाजिक चळवळ. उत्तरातला पहिला क्रमांक. टर्नर आणि किलियन यांच्या मते सामाजिक चळवळ म्हणजे समाजात किंवा त्यातील एखाद्या समुदायामधील बदलाला चालना देण्यासाठी किंवा प्रतिकार करण्यासाठी त्याच समाजातील सातत्यपूर्ण कार्यरत सामूहिक घटक. 2. हर्बर्ट ब्लूमर यांच्या मते सामाजिक चळवळ म्हणजे सामाजिक नवनिर्मितीसाठी कार्यरत असणारा सामूहिक गट. 3. सिडनी टॅरो यांच्या मते सामाजिक चळवळ म्हणजे सत्ता, अधिकार तसेच प्रस्थापित सांस्कृतिक संकेतांना सामायिक हेतूने व सामूहिक पातळीवर पूर्ण ऐक्यासह आव्हान देण्यासाठी समाजातील अभिजन, विरोधक व पदाधिकाऱ्यांमधील सातत्यपूर्ण संवाद होय. 4. निषेध, आंदोलने, बंडखोरी, प्रतिकार आणि दंगलीसुद्धा सामूहिक निदर्शनात्मक कृती आहेत. त्यांना सामाजिक चळवळ म्हणता येणार नाही. उदाहरण, भारतातील कामगारांच्या किंवा शेतकऱ्यांच्या चळवळी. दुसरी टिपा आहे पर्यावरणीय चळवळ. उत्तर, गाडगीळ आणि गुहा यांच्या मते नैसर्गिक संसाधनांचा शाश्वत उपयोग, पर्यावरणाचा ऱ्हास थांबवणे किंवा पर्यावरणाचे जतन करणे
या दिशेने जाणीवपूर्वक निर्देशित केलेली एक संघटित सामाजिक प्रक्रिया म्हणजे पर्यावरण चळवळ होय. हरित चळवळ, संवर्धन चळवळ या संज्ञा वैकल्पिकरित्या पर्यावरण चळवळींसाठी वापरल्या जातात. उदाहरण, सुंदरलाल बहुगुणा यांचे चिपको आंदोलन. प्रश्न क्रमांक 5, संकल्पनांची आकृती पूर्ण करायची आहे. आकृतीमध्ये ज्या रिकाम्या जागा दिल्या आहेत त्या भरायच्या. त्यासाठी विषय इथे गोलामध्ये दिलेला आहे. 19व्या शतकातील स्त्रीवादी चळवळी पुढील महत्त्वपूर्ण आव्हाने. स्त्री चळवळीसमोरील आव्हाने लिहायची आहेत. उत्तरं क्रमांक 1, पुरुषप्रधान समाज. 2, शिक्षणाचा अभाव. 3, धार्मिक रूढी परंपरा. आणि 4, संयुक्त कुटुंब. प्रश्न क्रमांक 6, आपले मत नोंदवा. 1, पर्यावरणीय अभ्यासक्रमामुळे तुमच्या वर्तनावर काही परिणाम झाला आहे का? 2, सामाजिक चळवळींद्वारे सामाजिक वास्तवाचे भान आणण्याचे महत्त्व स्पष्ट करा. याबाबत आपलं मत नोंदवायचं आहे. क्रमांक 1, पर्यावरणीय अभ्यासक्रमामुळे तुमच्या वर्तनावर काही परिणाम झाला आहे का? उत्तर, 1, पर्यावरणीय अभ्यासक्रमामुळे पर्यावरण ऱ्हासास मानवी वर्तन जबाबदार आहे याची जाणीव झाली आहे. 2, पर्यावरण संवर्धन विषयक महाविद्यालयीन उपक्रमामध्ये मी सक्रियरित्या सहभागी होतो. 3, पर्यावरण विषयक संघटनांचे सदस्यत्व घेऊन त्यांच्या पर्यावरणविषयक जागृती मोहिमातही सहभागी होतो. 4, शाश्वत विकासाची संकल्पना प्रत्यक्ष आचरणात आणतो. 2, दुसरं आहे मत नोंदवायचे, सामाजिक चळवळींद्वारे सामाजिक वास्तवाचे भान आणण्याचे महत्त्व स्पष्ट करा. उत्तराचा पहिला मुद्दा, 19व्या शतकात स्त्रीविषयक चळवळींमुळे स्त्रियांवर होणारे अन्याय व अत्याचार या सामाजिक वास्तवाची जाणीव पुरुषप्रधान समाजात झाली. अनिच्छेने त्या समाजाने स्त्रीविषयक सुधारणा स्वीकारल्या. 2, 21व्या शतकात सामाजिक जाणीवा अधिक प्रगल्भ झाल्याने स्त्री पुरुष समानता हे तत्त्व अनेक कुटुंबात आचरणास आले आहे. 3, पर्यावरणविषयक चळवळींमुळे पर्यावरण ऱ्हासास मानवी वर्तन जबाबदार आहे याची जाणीव समाजात झाली आहे. 4, पर्यावरणविषयक चळवळीमुळे सामाजिक भान असलेले समाज घटक पर्यावरण संवर्धनास हातभार लावत आहेत. प्रश्न क्रमांक 7, शेवटचा दीर्घोत्तरी प्रश्न आहे. पुढील प्रश्नाचे उत्तर सविस्तर लिहा. कमीत कमी 150 शब्दामध्ये 10 गुणांचा प्रश्न. समाजात बदल घडवून आणण्यासाठी सामाजिक चळवळी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात या विधानाच्या संदर्भात आपण अभ्यासलेल्या कोणत्याही 2 भिन्न सामाजिक चळवळी निवडा आणि त्यावर टिप्पणी द्या. 1, चळवळीशी संबंधित महत्त्वाचे मुद्दे. 2, चळवळींमुळे भारतीय समाजात कसे बदल घडून आले. कोणत्याही 2 चळवळी निवडायच्या आणि त्यावर माहिती लिहायची आहे. क्रमांक 1, उत्तराचा आपण उत्तरातलं पहिली चळवळ घेतली आहे, शेतकरी चळवळ. 1, भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारतीय समाजातील बहुसंख्य लोक शेतीशी संबंधित व्यवसायांशी संलग्न आहेत. 2, ब्रिटिश राजवटीच्या काळातील महसूल प्रणाली शोषणकारी होती. त्याविरुद्ध 19व्या शतकात देशाच्या विविध भागात शेतकऱ्यांनी उठाव केले. 3, 20व्या शतकात राष्ट्रीय काँग्रेसच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी चंपारण्य, खेडा आणि बारडोली येथे सत्याग्रह केले. 4, स्वामी सत्यानंद यांनी बिहार राज्यात शेतकरी सभा संघटित केली. 1935 साली पहिली किसान काँग्रेस आयोजित करण्यात आली. 1936 साली अखिल भारतीय किसान सभा स्थापन करण्यात आली. 5, स्वातंत्र्योत्तर कालखंडात शेतकरी व शेतमजुरांच्या परिस्थितीत फारशी सुधारणा झाली नाही. 1970च्या दशकात देशातील विविध राज्यात नव्याने शेतकरी चळवळींचा उदय झाला. 6, शेतकरी चळवळींमुळे शेतकरी वर्ग संघटितपणे आपल्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहे. 7, शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे शासनाला जाग आली असून त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी विविध पावले उचलण्यात आली आहेत. दुसरी चळवळ आहे ब, कामगार चळवळ. 1,
19व्या शतकाच्या उत्तरार्धात भारतात औद्योगिकीकरणाची सुरुवात होऊन भांडवलदार व कामगार असे दोन वर्ग उदयास आले. दोन, कामगारांनी संघटितपणे भांडवलशाही व्यवस्थेविरुद्ध संघर्ष केला आहे. तीन, नारायण मेधाजी लोखंडे यांनी सन 1884 बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन ही देशातील पहिली कामगार संघटना स्थापन केली. चार, पहिल्या महायुद्धानंतर कामगारांनी संपाचे अस्त्र उगारून आपला असंतोष व्यक्त केला. पाच, ऑक्टोबर 1920 लाला लजपतराय यांच्या अध्यक्षतेखाली AITUC स्थापना करण्यात आली. सहा, स्वातंत्र्योत्तर कालखंडात INTUC, HMS, CITM इत्यादी कामगार संघटना प्रभावीपणे कामगार वर्गाच्या हितसंबंधाची जोपासना करीत होत्या. सात, सन 1982 मुंबईतील गिरणी कामगारांच्या अयशस्वी संपानंतर भारतातील कामगार चळवळ क्षीण झाली आहे. आठ, कामगार चळवळींद्वारा साम्यवादी विचारांचा प्रसार झाला. नऊ, कामगारांनी संघटितपणे भांडवलदार वर्गाकडून होणाऱ्या शोषणाचा विरोध केला. दहा, कामगार हिताचे कायदे करण्यास त्यांनी शासनास भाग पाडले. मात्र जागतिकीकरणानंतर शासनाची भूमिका अधिकाधिक भांडवलदार धार्जिणी होत आहे. क्षीण कामगार चळवळ ते रोखू शकत नाही. अशा प्रकारे प्रश्नांची उत्तरं लिहायची. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. अभ्यासासाठी शुभेच्छा.